अरे थोड़ा बारीक छोड़, त्यांना ऑलरेडी पाणी दिलंय। लॉकडाऊन मध्ये काय काय केलं तुम्ही? आम्ही लॉकडाऊन मध्ये आम्हाला बोर होत होता, म्हणून आम्हाला एक आयडिया आला, सायकल घेऊन आणि मागचं लावलं आणि माती घेऊन आणत होतो तिकडे ठेवत होतो। काय करत होतो त्या मातीने? त्या मातीने रोप लावत होतो आणि बी होते त्याच्यात। किती रोप लावला? बकळ लावलो। अजून आता लावणार आहे का तांबूल? लावणार आहे। माझं नाव अर्जुन अश्विन भोपळे आहे। अजून आम्ही तर आता आम्हाला लॉकडाऊन मध्ये बोर होत होतं, म्हणून आम्ही शेतातली माती आणली, अजून त्याचं कंपोस्ट बनवलं, ती माती पिशव्यात भरली, अजून झाडे लावले। म्हणजे झाडे तर खूप आहेत, आम्ही जे जे फळ घरात खूप फळांचे झाड आहेत तेच फळं खाऊन त्यांचीच बिया लावले। हे कोण सुचवलंय? हे आम्ही तिघांनी, माझा छोटा भाऊ, अजून मोठा भाऊ, अजून मी, अजून पप्पांनी, आजी आजोबांनी पण। म्हणजे आम्ही जेव्हा झाडं लावले तेव्हा त्यांनी पाणी देत होते, म्हणजे आम्हालाही मदत करत होते। माझं नाव आर्यन अश्विन मुकळे आहे आणि मी लॉकडाऊनमध्ये जवळजवळ 1200 झाडं लावले आहेत। आणि म्हणजे खरं तर लॉकडाऊनमध्ये खूप बोर होत होतं, म्हणून म्हणजे मी, माझा छोटा भाऊ आणि दुसरा भाऊ, आम्ही तिघांनी मिळून माती आणली शेतातली आणि त्या मातीचं आम्ही खात पण तयार केलं आणि ते पिशव्यात पण भरलं आणि जे काही फळं आम्ही खाल्ले, म्हणजे घरात झाडं खूप होते आणि जे काही फळं आम्ही खाल्ले ते फळांचे बिया आम्ही गोळा करून ते त्याचे रोपं बनवले। हे कुठलं रोपं बनवले?
रोप म्हणजे ऑलमोस्ट सगळेच आहेत, आंबा आहे आणि परत काळी मैना आहे, जांभूळ आहे आणि शिकाकाई आहे आणि अजून फुलाचे पण आहेत, गुलाब आहे आणि कडुलिंब आहे, अजून काळी मैना, अजून नारळ पण आहे आणि खजूर, मेन खजूर. आपलं नाव काय? गोदावरी आनंदराव भोपळे. ही मुलं लॉकडाऊन मध्ये काय काय केलेत? लहान मुलांनी त्या प्लास्टिकच्या पिशव्या आणून, माती आणून, घरातले फळं खाल्लेले, बिया कुठं पण उठलेले, रोपं आणून माती टाकून रोपं लावायची सवय लागली मला. किती रोपं? बाहेर जाऊ दिले नाही ना लॉकडाऊनमुळे, त्यामुळं त्यांना बोर होत होतं, त्यामुळं घरात असंच रोपं लावण्याचं आम्ही सवय लावून ठेवली. ही माती कुठलं वापरलं? माती आमचीच आहे अंगणातली. ही कुठून? हे काय घरासमोर सगळं आमचं घरचं शेतच आहे. शेतातून माती आणली? हो, घराच्या अंगणातूनच माती उकरून त्या छोट्या गाडीवर पिशव्या भरून आणून पिशव्या तयार केली. किती रोपं लावलेत? जवळजवळ 1000-1500 पुढं असतील. आम्ही कसं कोण येईल त्याला रोपं पण देऊन टाकलो. मागत होते, आता बी सर आले होते इथं, लस घेतलो का म्हणले, नाही म्हणलं आम्हाला रोपं द्या, घेऊन जावं म्हणलं आम्ही. म्हणजे विकत देणार आहे का? नाही नाही नाही, तसंच म्हणलो आम्ही. आणि वाढदिवसाला पण रोपच दिलो आम्ही मोफत मध्ये. हो हो, आता पण ही मोफत, कोण मागल त्यांना देणार. कुठलं कुठलं रोप लावलेले आहेत त्याच्यात बघा? आता वर पिंपळ, जांभळ, तुळशीचे आहेत, जांभळाचे आहेत, परत भरपूर ते काय खारीक झालं तर ते काय काळी मैना, केळीचं कुठलं नाही आहे असं नाही आहे. आपलं ह्याचं बेलाचे सुद्धा आहेत, आमचं पपईचे आहेत, चक्कूचे आहेत, आंब्याचे भरपूर आहेत. जे असेल ते रोपं आम्ही लावले. लहान मुलं लॉकडाऊनमध्ये चांगल्या पद्धतीने आपलं रोप वगैरे लावले, तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल? ते कसं रमले ना, आम्हाला त्रास झाला नाही. मुलीचे पण दोन होते, मुलाचेही 3-4 होते, त्याच्यानं भरपूर गोंधळ करायचे, त्यामुळं कनी मुलांनी पिशव्या माती सवय लावलं ते केली भरपूर.